नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, सुरुवातीला आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. 2023 हे वर्ष आपल्यासाठी व आपल्या परिवारासाठी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावो हीच प्रार्थना करतो. तर बघूया मित्रांनो व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणतंही इंटरनेटवरील कॉपी केलेलं टेक्स्ट MS वर्ड मध्ये पेस्ट करत असताना त्याचं फॉर्मॅटिंग कसं करायचं. तर मित्रांनो, यासाठी आपण MS वर्ड फाईल ओपन करूया. बघा, या ठिकाणी आपण एक MS वर्ड फाईल ओपन केलेली आहे. त्यानंतर एक टेक्स्ट घ्यायचा आहे आपल्याला इंटरनेटहून. बघा, यासाठी हे जे इंटरनेटवरील टेक्स्ट आहे तर याला मी या ठिकाणी कॉपी करतो. या ठिकाणी बघा, Ctrl+C च्या सहाय्याने आपण याला कॉपी करूया. कॉपी केल्यानंतर ज्यावेळेस आपण हे टेक्स्ट MS वर्ड मध्ये पेस्ट करतो तर बघा, या ठिकाणी या टेक्स्ट सोबत त्याचं फॉर्मॅटिंग पण आलेलं असते. त्यामुळे आपल्याला सहजासहजी याच्यामध्ये चेंजेस करता येत नाही. बघा, यामध्ये 2 ओळीतील अंतर असेल, काही शब्द ब्ल्यू मध्ये आहे, काही बोल्ड आहे, काही नॉर्मल आहे. अशा प्रकारचं फॉर्मॅटिंग या ठिकाणी आलेलं असतं. आता याला चेंज करत असताना हे फॉर्मॅटिंग असल्यामुळे बघा, या ठिकाणी पॅराग्राफ मधील अंतर जर आपल्याला कमी करायचं आहे तर ते तसं कमी होत नाही. आणि ज्यावेळेस आपण याला कमी करण्याचा प्रयत्न करतो तरी पण ते कमी होत नाही. तर आता मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ऑटोमॅटिक चेंज व्हायला हवा किंवा आपल्याला अपेक्षित असलेला चेंज जर आपल्याला करायचा असेल, फॉर्मॅटिंग करायचं असेल याचं, तर यासाठी एक गोष्ट करायची आहे आपल्याला. यासाठी आता आपण एक दुसरी MS वर्ड फाईल नवीन ओपन करूया. बघा, या ठिकाणी न्यू MS वर्ड फाईल आपण ओपन केलेली आहे. ते केल्यानंतर या ठिकाणी हे जे फाईलचं ऑप्शन आहे बघा, या ठिकाणी दिसतंय आपल्याला. तर या फाईलच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे जे ऑप्शनचं टॅब आहे याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक डायलॉग बॉक्स ओपन होईल. यामध्ये हे जे ऍडव्हान्स ऑप्शन आहे मेनू मधलं याला क्लिक करायचंय आपल्याला. त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खाली यायचंय आपल्याला. बघा, या ठिकाणी ऑप्शन आहे कट, कॉपी अँड पेस्ट. हे जे ऑप्शन आहे ते यामध्ये हे जे paste within the same document, paste between the document, paste between documents when style definitions, paste from other program, हे जे ऑप्शन आहे तर याला क्लिक करून कीप टेक्स्ट ओनली. बघा, या ठिकाणी कीप टेक्स्ट ओनली. त्यानंतर खालचं ऑप्शन आहे याला सुद्धा कीप टेक्स्ट ओनली आणि हे जे ऑप्शन आहे याला सुद्धा कीप टेक्स्ट ओनली. यामध्ये चेंजेस करायचे आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण इंटरनेटहून कोणतंही मराठी मॅटर कॉपी करणार आहोत, मग ते मराठी मॅटर असो किंवा इंग्रजी मॅटर असो, तर त्यावेळेस ते कॉपी केल्यानंतर ज्यावेळेस आपण या ठिकाणी MS वर्ड मध्ये ते पेस्ट करणार आहे तर त्यामध्ये फक्त त्याचं जे टेक्स्ट आहे तेच पेस्ट होणार आहे, त्याच्यासोबतची फॉर्मॅटिंग पेस्ट होणार नाही. तर बघा, या ठिकाणी मित्रांनो आपण हे जे ऑप्शन दिलेलं आहे कीप टेक्स्ट ओनली आणि आता हे खाली ओकेचं ऑप्शन आहे तर याला आपल्याला ओके करायचंय. ओके केल्यानंतर मित्रांनो परत आपण इंटरनेटवर जाऊया आणि या ठिकाणी गुगल क्रोम मधील ही जी काही अगोदरची आपण जी फाईल आपण सिलेक्ट केली होती आणि कॉपी केलेली होती त्याला परत एकदा कॉपी करूया. बघा, या ठिकाणी Ctrl+C च्या सहाय्याने सिलेक्ट मॅटर जो आहे तर तो आपण या ठिकाणी कॉपी केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपण ज्यावेळेस या ठिकाणी पेस्ट करू, बघा या ठिकाणी पेस्ट करतो मी. Ctrl+V च्या सहाय्याने आपण याला पेस्ट करूया. पेस्ट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की या ठिकाणी फक्त टेक्स्ट पेस्ट झालेला आहे, त्याच्यासोबतचं फॉर्मॅटिंग पेस्ट झालेलं नाही. तर आता सहजपणे आपण या मॅटरला Ctrl+A च्या सहाय्याने सिलेक्ट करून घेऊ शकतो. ते सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला पाहिजे तसं जस्टिफाय या ठिकाणी करता येईल आपल्याला. त्यानंतर या ठिकाणी बघा हे जे स्पेसिंग आहे ते स्पेसिंग आपल्याला आपल्या आवडीनुसार देता येईल आणि ते सहजपणे देता येईल. बघा या ठिकाणी आणि ऑटोमॅटिक याचा फॉन्ट सुद्धा या ठिकाणी बदललेला आपल्याला दिसून येईल. DVOT सुरेख हा जो फॉन्ट अगोदर आपल्याकडे होता
तर तो फॉन्ट्स या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण कोणतेही टेक्स्ट आपल्याला इंटरनेटहून घ्यायचं असेल तर त्यामध्ये आपल्याला MS Word मध्ये जाऊन थोडे जर चेंजेस आपण जर केले तर निश्चितच आपल्याला अगोदरचं जे फॉर्मॅटिंग होतं तर ते फॉर्मॅटिंग पेस्ट करताना या ठिकाणी येणार नाही. त्यामुळे सहजपणे आपल्याला कोणतंही मराठी मॅटर या ठिकाणी फॉर्मॅटिंग करता येईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.